नमस्कार मैत्रिणींनो, प्रज्ञाज क्रिएशन चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत। आजच्या व्हिडिओमध्ये आपण काल जे मी पेपर कटिंग केलं होतं ते ब्लाऊज पीसावर कशा पद्धतीने ठेवून ब्लाऊज पीस मी कट करते हे दाखवणार आहे। तर मी 80 सेंटीमीटरचं पीस घेतलेला आहे, बिना अस्तरचं ब्लाऊज आहे। तर चला मग आता व्हिडिओला सुरुवात करूया।